जम्मू काश्मीर मध्ये काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसलाय. पक्षाच्या 7 नेत्यांनी एकाच वेळी आपल्या पदांचे राजीनामे दिलेत. हे सर्व नेते गुलाम नबी आझाद गटाचे असून पक्ष नेतृत्व बदलाच्या निर्णयामुळे नाराज असल्याचं मानलं जातंय. त्याचबरोबर पक्षाशी संबंधित मुद्द्यांवर त्यांना आपलं मत मांडण्याची संधी देण्यात आली नाही असा त्यांचा दावा आहे. हायकमांडकडे राजीनामे पाठवणाऱ्यांमध्ये 4 माजी मंत्री आणि 3 आमदारांचा समावेश आहे. ते माजी मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ काँग्रेस नेते गुलाम नबी आझाद यांच्या जवळचे असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. या काँग्रेस नेत्यांच्या राजीनाम्याच्या काही दिवसांपूर्वी आझाद जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर गेले होते. राजीनामा देणाऱ्या नेत्यांमध्ये GM सरोरी, जुगल किशोर शर्मा, विकार रसूल, नरेश कुमार गुप्ता, अन्वर भट यांचा समावेश आहे. सोनिया गांधींशिवाय या नेत्यांनी माजी अध्यक्ष राहुल गांधी आणि पक्षाच्या प्रदेश प्रभारी रजनी पाटील यांनाही राजीनाम्याच्या प्रती पाठवल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 24.